इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते. सुरेश भटांची ही गझल आठवण्यामागचं कारण म्हणजे या गझलेच्या बरोबर उलट स्थिती आज राज्यात पाहायला मिळतेय. इथं मृत्यू पश्चातही देहांची परवड थांबत नाहीये. सार्वजनिक स्मशानभूमीचा जटिल बनलेला प्रश्न आता भौतिक विकासाच्या नावानं कोटीच्या कोटी उड्डाणं घेणाऱ्या राज्य सरकारला अद्याप सोडवता आलं नाही. सध्या पेडणे पालयेत स्मशानभूमीचा वाद सुरू आहे. एका मृत महिलेवर अंत्यसंस्कार करण्यासाठी कुटुंबियांना चक्क उपजिल्हाधिकाऱ्यांकडे धाव घ्यावी लागतेय. ही दुर्दैवाची बाब. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून प्रशासनाला पुढाकार घ्यावा लागतोय आणि अनेक तासांच्या विलंबानंतर सरणाचा हा मार्ग मोकळा होतो. हा परवाच घडलेला प्रकार आमच्या नागरी प्रगतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणार आहे. गावागावातून आज तागायत अशा अनेक आवृत्त्या झाल्यात. त्यांची बातमी होते तेव्हा चर्चा होते, पण तोडगा काढण्याचे दायित्व कुणी स्वीकारत नाही. काही वर्षापूर्वी अशाच एका घटनेत संतप्त जमावानं मुख्यमंत्र्यांच्या पणजीतल्या सरकारी बंगल्यासमोर मृतदेह आणून ठेवला होता. इतके होऊनही गंभीर प्रश्न दुर्लक्षितच राहिलाय. मरण कुणाला चुकलं नाही, प्रत्येकाचा शेवट आहे. वास्तविक या प्रश्नाला अनेक कांगोरे आहेत. राज्यात जातीनिहाय स्मशानभूमी आहेत ज्या अन्यायकारक आहेत. काही ठिकाणी जुनी स्मशान आहेत, त्यावर पंचायतींनी खर्च केलाय, परंतु ठराविक वाड्यांवरचेच लोक त्याच्यावर आपला दावा सांगतात. त्याच गावातल्या इतर वाड्यांवरच्या मृतदेहांवर अंत्यसंस्कारासाठी तिथं आडकाठी आणली जाते. इथं जाती आणि धर्मांची कवाडं आड येत आहेत. काही ठिकाणी पर्याय नसल्यामुळं स्वतःच्या मालकीच्या भाटात सरण रचलं जात आहे, पण प्रत्येकाकडं जमीन उपलब्ध नसते. स्मशानांसाठी प्रत्येक गावात सरकारी जमीन नाही असा दावा करून प्रशासन मात्र नामनिराळं राहतंय. बहुचर्चित मडगाव कब्रस्तानचा प्रश्न हा केवळ न्यायालयामुळंच अखेर सुटला. 2009 साली ॲडव्होकेट रमाकांत खलप यांच्या अध्यक्षतेखालील कायदा आयोगानं गोवा सार्वजनिक स्मशानभूमी आणि दफनभूमी ठिकाण कायदा हे विधेयक तयार केलं. त्यात स्मशानभूमीसाठी जागा निश्चित करून त्यांचे कायदेशीर व्यवस्थापन करण्यासंबंधी नियम आणि अटी निश्चित करण्यात आल्या होत्या. त्याचं उल्लंघन करणाऱ्यांना दंडाची तरतूदही होती. दुर्दैवानं सरकारला त्याची दखल घ्यावीशी वाटली नाही. विधेयक अडगळीत पडलं. विशेष म्हणजे मध्यम मार्ग म्हणून दोन्ही जिल्ह्यात मोठी जागा घेऊन तिथं सगळ्या धर्म आणि सगळ्या समाजातील सर्व घटकांसाठी समान स्मशानभूमी आणि दफनभूमीची शिफारस त्यात आहे. हे सरकारला नक्कीच अशक्य नाही. मानवी हक्क आयोगानं स्मशानभूमी प्रश्नावरून पंचायतींना यापूर्वी निर्देश दिले आहेत, पण तिथंही सरकारनं तोंड फिरवलेलं दिसतं. राज्यातल्या बहुतांश गावात सुविधायुक्त अशा सार्वजनिक स्मशानभूमीच नाहीत. बऱ्याच स्मशानभूमीत जाण्यासाठी रस्ते नाहीत. स्मशानभूमीत मृतदेह ठेवण्यासाठी व्यवस्था नाही, छप्पर नाही. पावसाळ्यात तर झाडे आणि झुडपे वाढलेली चित्र पाहायला मिळतं. खरं तर या मुद्द्यावरून सरकारला खडा जाब विचारायला हवा. माणसाचा इहलोकीचा प्रवासही सुखाचा होऊ नये याहून मोठं दुर्दैव नाही. राज्य सरकारासाठी ती शर्मेची बाब आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वयंपूर्ण गोवाप्रमाणेच प्रत्येक गावात सार्वजनिक स्मशानभूमीची मोहीम राबवायला हवी आहे. प्रशासनानं ग्रामसभांच्या माध्यमातून लोकांमध्ये जागृती करायला हवी आहे. दानशूर व्यक्तींना भूदानासाठी आवाहन करायला हवं आहे. समाज आणि सरकार यांच्यात प्रभावी संवादी सेतू उभा राहायला हवा आहे. त्याला अविरत प्रयत्नांची साथ लावायला हवी. तरच स्मशानभूमीसाठी जमीन मिळवण्याकरता सरकारला अशक्य असं काही नाहीये. प्रश्न इच्छाशक्तीचा आहे. सरकारनं किमान या विषयात तरी न्यायालयानं कान उपटण्याची वाट पाहायला नकोय.